नवरात्री सुरू झालेली आहे, प्रत्येकाचे उपास असतात आणि म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीरची उपासाची कचोरी। आपण सुरुवात करूया। इथे मी फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे 1 लिटर आणि ते गरम करायला ठेवले। आता लिंबाचा रस घालून आपण हे दूध फाडून त्याचं पनीर करायचंय। इथे एका लिंबाचा रस घेतलेला आहे, जेवढा रस आहे लिंबाचा तेवढंच पाणी घालायचं आहे। इथे दूध तापलेलं आहे आपलं, बघू शकता। व्यवस्थित ढवळून घ्यायचे। 2-2 चमचे हा रस घालायचे। बघू शकता दूध आपलं फाटलेलं आहे। हे पनीर आता आपण गाळून घेऊया। ह्यात आता आपण पाणी घालून हे थोडंसं धुवून घेऊया, कारण आपण लिंबाचा रस याच्यात घातलेला होता। त्यानंतर आपल्याला थोडा वेळ हे असं बांधून ठेवायचे, जेणेकरून ह्यातलं सगळं पाणी निघून जाईल। अशा तऱ्हेने आपण हे 1 तास बांधून ठेवूया। पनीर जोपर्यंत सेट होते तोपर्यंत आपण कचोरीची जी पारी आहे त्याचं मिश्रण तयार करून घेऊया। त्यासाठी इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून सोलून मॅश केलेले आहेत। मी इथे आता कोथिंबीर घालणार आहे, पण बरेच वेळा काय होतं की उपासाला कोथिंबीर खाल्ली जात नाही, तर तुम्ही खात नसाल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल। इथे अरारूट घेतलेलं आहे, ते 2 टेबलस्पून घालून घेऊया। त्यानंतर घालूया चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून चिली फ्लेक्स। आता हे सगळं हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया। आपलं हे मिश्रण तयार आहे। पनीर सेट झालेलं आहे, आपलं पारीचं मिश्रण सुद्धा तयार आहे। आता आपण सारण तयार करून घेऊया। हे जे पनीर आहे ते आता हाताने आपण मोकळं करून घेऊया। आता ह्याच्यात घालूया अर्धा कप खवणलेलं खोबरं। त्यानंतर घालूया 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर। आता चवीप्रमाणे मीठ घालूया, 2 टेबलस्पून बेदाणे। इथे मी केशराचं दूध तयार करून घेतलेलं आहे, 1 ते 1.5 टीस्पून एवढं आहे। आता ह्यात घालूया पाव कप पिठी साखर। हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया। स्टफिंगसाठी आपण एक चुरचुरीत अशी फोडणी तयार करून घेणार आहोत। गॅस ऑन करूया। 1 टीस्पून तूप घालायचे। इथे 1 हिरवी मिरची घालतीये। इथे 1 टीस्पून किसलेलं आलं, 1 टेबलस्पून काजूचे तुकडे, 2 टीस्पून खसखस। हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करूया। इथे थोडंसं आणखी तूप घालूया, 1 टीस्पून एवढं जिरं घालायचं। इथे मी खसखस वापरलेली आहे, जर तुम्ही उपासाला खसखस खात नसाल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल, ती ऑप्शनल आहे। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। गॅस बंद करूया आणि हे सगळं आपण ह्या मिश्रणात घालायचं। हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। उपासाच्या कचोरीची सगळी पूर्वतयारी झालेली आहे, तर आता आपण कचोऱ्या तयार करणार आहोत। त्यासाठी इथे मी आधी अरारूट घेतलेला आहे, त्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेते। हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि ह्या बटाट्याच्या मिश्रणाचा एक गोळा घेऊया, त्याची पारी तयार करूया। त्यात स्टफिंग भरायचे आणि ही कचोरी बंद करून घ्यायची। अशा प्रकारे आपण सगळ्या कचोऱ्या तयार करून घेऊया। ह्याच्यात कुठेही पाण्याचा अंश असता कामा नये, नाहीतर ह्या कचोऱ्या फुटू शकतात। ह्या कचोऱ्यांची जी साईज आहे ती आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो। कचोऱ्या वळून झालेल्या आहेत। आता काय करायचंय, ह्या कचोऱ्या ज्या आहेत त्या अरारूटमध्ये घोळवून आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत। हे अरारूटचं कोटिंग केल्यामुळे ह्या ज्या कचोऱ्या आहेत या क्रिस्पी पण होतात आणि त्या फुटत सुद्धा नाही। तेल सुद्धा गरम झालेलं आहे, मी मगाशीच तापायला ठेवलं होतं तेल। कचोऱ्या मस्त सोनेरी रंगावर तळल्या गेलेल्या आहेत। आता त्या काढून घेऊया। अशा प्रकारे आपली नवरात्रीसाठी उपास स्पेशल पनीर कचोरी तयार आहे। तुम्ही नक्की करून पाहायची आहे आणि कशी झाली आहे ते आम्हाला नक्की कळवायचं आहे। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायचे।